आज मी अळंबीची भाजी कशी करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे। तर ही अळंबी आहेत ना, ही रानामध्ये उगवलेली आहेत आणि ती आणलेली आहेत। तर ही बघा अशी असतात, ही कळे असतात, म्हणजे कळेच शक्यतो खायचे। जास्त फुललेली असतात ना, म्हणजे ह्याच्याशिवाय एकदम छत्र हल्ल्या तसं नाही खायचं, कारण त्याच्यामध्ये काय असतं म्हणजे असे जास्त फुललेले असतात ना, त्याच्यामध्ये छोटे छोटे म्हणजे मुंग्या वगैरे जातात त्याच्यामध्ये, कारण हा एकदम मऊ असा भाग आहे हा वरचा, तर त्याच्यामुळे त्या खायचे नसतात। तर अशा कळ्या असतात, ह्या चांगल्या असतात। तर हे अळमी आहेत नाही, ही ज्या ठिकाणी मऊ जागा असते किंवा पालापाचोळा असतो अशा ठिकाणी ही उगवतात आणि ती खरोखर काढण्याची एक कलाच आहे, ती अळमी काढण्याची। तर ही आता अळमी मी साफ करून घेणार आहे। साफ करून घेणं म्हणजे मी काय, हे केवढी मोठी असतात, ह्याची हे आहेत ना, हे एवढं हे जमिनीखाली असतं, ज्या ठिकाणी जमीन भुसभुशीत असते, म्हणजे पेडं वगैरे असतात, पण अशा नॉर्मल अशा सपाट ठिकाणी सुद्धा येतात ती। तर हा एवढा भाग असा जमिनीखाली असतो आणि वरती एवढाच भाग असतो। तर ही अळमी मला माझ्या आईने दिलेली आहेत। तर मी आता तिला कोणती दिली होती गावात, तिने दिली आणि ती पाठवून। तर ह्याची कशी एकदम सोपी आहे पण, आणि आपण जी मुंबईला वगैरे आपण जी रेडीमेड घेतो ना मशरूम, ते मोठे असतात, त्याच्याविषयी ही खूप चविष्ट लागते, म्हणजे मटणाला मागे काढणारी ही भाजी आहे अळमीची। तर ही मी स्वच्छ, आता हे दिसतं तुम्हाला, हे मातीतला भाग आहे, हा स्वच्छ मी धुवून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते भाजी कशी करायची ते। प्रत्येक असं अळमं घेऊन ना, हे स्वच्छ असं, म्हणजे हे वरचं आहे ना, हे असं जायला पाहिजे बघा, जाते ना, असं नखाने चांगलं खरडवून काढायचं आणि नंतर ना सुक्या फडक्याने पुसून घ्यायची की एकदम स्वच्छ होतात। हे बघा, असं मी एकदाच नाही 3 वेळा 2-3 वेळा तरी स्वच्छ धुणार आहे। हे बघा किती सुंदर मोठा आहे ते। तर हा बघा वरचा भाग, हा जो मातीचा भाग आहे ना, तो जायला पाहिजे। तर मी सगळी अळमी ही स्वच्छ ह्या पद्धतीने धुवून घेते आणि नंतर तुम्हाला त्याचा कलर कसा दिसतो तुम्हाला दाखवते। बघा 3-4 वेळा धुवून घेतल्यानंतर ना, हे फडक्याने ना मी स्वच्छ फडक्याने असं सगळं स्वच्छ पुसून घ्यायचं हे, आणि कोरडी, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं समजलं ना, म्हणून ती कोरडी करायची आहेत ना। त्याच्यासाठी हे बघा अशी पुसून घ्यायची, एक एक घेऊन स्वच्छ चांगलं पुसून। आता तुम्हाला हा दालसर भाग दिसतोय, पण तुम्ही ते कापते काय करणार माहिती आहे, असं आपण असं केलं की ते येणार तो भाग तो सुद्धा, आणि स्वच्छ पुसल्यामुळे आतमध्ये काय माती नाही शिल्लक राहते बघा, एकदम कोरडी केली आहे ती मी। तर आता अशी पुसून घेतलेली मी काय करणार, नंतर चिरणार आहे, बारीक चिरताना तुम्हाला दाखवते। प्रत्येक अळमं घेऊन स्वच्छ असं चांगलं पुसून काढायचं आहे बघा। मग ही माती वगैरे असेल ना, ती काही बघा कपड्याला लागली आहे बघा कशी। हे बघा आता अळमी चिरायची कशी दाखवते, सरळ अशी उभी चिरायची बघा ही, आणि छोटी छोटी चिरून घ्यायची। ही पटकन शिजतात आणि हिला पाणी घालायचं नाही, वाफेवर शिजवायचे आहेत। काळा कुठे भाग असेल तो काढून टाकायचा आणि ह्या पद्धतीने ही चिरून घ्यायची आहेत, एकदम सोपी आहेत। आणि ही फुसल्यामुळे ना एकदम व्यवस्थित झाली आहेत, फुसली नाही ना तर ती बुळबुळीत होतात, म्हणून चांगल्या फडक्याने स्वच्छ फुसून घ्यायची, ती कापायला बरी होतात। हे बघा किती सहज आपण इतर भाजी कापतो तसंच वाटतं हे। तर ही अळमी कापून घेते आणि नंतर तुम्हाला फोडणी करताना फोडणीचं सामान वगैरे दाखवते। हे बघा आता फोडणीसाठी साहित्य बघा, हा कांदा, हे म्हणजे मध्यम आकाराचे 2 कांदे कापून घेतले, नंतर या लसणीच्या 6 पाकळ्या, एवढं आलं। आता मी आलं आणि लसूण आहे ना किसून घेणार आहे, कारण माझ्याकडे पेस्ट केली नाही, पेस्ट घातली चालेल। पूर्वी काय असं आलं लसूण घालत नव्हते, पण त्याने एक वेगळी चव येते, म्हणून आपण आलं आणि लसूण घालायचं आहे, छान चव लागते त्याच्या अळम्यांना। हे सगळ्याच आपण ज्या ठिकाणी घालतो ना आलं लसूण पेस्ट, त्याच्यामुळे त्याला चांगला आहे। हा ना, ही अळमी आहेत ही दरवर्षी ना एका ठिकाणी येतात, जी डागा ठरलेली असते, ज्या ठिकाणी झाडाच्या खाली पालापाचोळा असतो किंवा गवत असतं, काय ठिकाणी गवत असतं ना सुकलेलं, अशा भुसभुशीत मऊ ठिकाणी ही अळमी येतात। आणि हिला म्हणजे आपण जी विकत घेतो मशरूम, त्याच्यापेक्षा ह्याला चांगली चव असते। तुम्हाला अशी कधी मिळाली ना, शक्यतो आमच्याकडे इथे कणकवलीच्या बाजारात पण मिळतात, पण ह्यावेळेला आम्हाला मिळाली नाही आहेत। ही असुंडीवरून आईने पाठवून दिली, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ करून दाखवता आला। खूप सुंदर चविष्ट लागतात, भाकरीबरोबर खायला सुंदरच। तर असं मी लसणीच्या 5 पाकळ्याने आलं किसून घेतलं आहे, नंतर ही कोकमं, आणि हे नंतर शेवटी टाकायचं आहे, खोबरं आणि कोकमं नंतर टाकायचे आहेत। तर इथे मी पॅन तापत ठेवलं आहे बघा, तेल घालते, कढई तापली आहे बघा, थोडं जास्त तेल, ज्या रानभाज्या असतात ना थोडं जास्त तेल घालायचं, त्याच्यामुळे त्याची चव वाढते। तर पहिल्यांदा आपण आता हे किसलेलं आलं आणि लसूण जी आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे, जरा भाजून घ्यायची। म्हणजे लसूणमध्ये जो
एक उग्र वास असतो ना, तो निघून जातो. नंतर मग याच्यामध्ये आता मी कांदा घालणार आहे. कांदा पण चांगला थोडासा मऊ करून घेणार आहे, कारण अळमी ही पटकन शिजतात. वाफेवर पाणी घालणार नाही. काय लोक पातळ भाजी करतात ना, त्याच्यामध्ये पाणी घालतात आणि वाटप पण घालतात. आम्ही तुम्हाला दाखवलं मालवणी वाटप, कांदा आणि खोबऱ्याचं ते वाटप. पण ही झटपट आणि थोडक्यात आणि चविष्ट अशी भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे 2 कांदे घेतले आहेत. कांदा आणि तेल असेल, मसाला असेल तर पुढची भाजी एक चांगली चव येते. तर हा कांदा आता थोडा पटकन मऊ व्हायला पाहिजे, म्हणून ह्याच्यामध्ये मीठ घालते. कांदा थोडंसं रंग बदलतो आहे आपला आणि थोडा होईल तो, तरी याच्यामध्ये थोडीशी हळद घालते. आणि मसाला, आमचा मालवणी मसाला तिखट केली ना ही तर छान लागतात, म्हणून मी चांगलं 1 चमचा भरून तिखट घालणार आहे. आणि नंतर शिजलं थोडंसं ना की नंतर आपण गरम मसाला घालायचा. गरम मसाला हा तेलात आधी घालायचा नाही. कधी पण चिकन म्हणा किंवा उसळ ती शिजत आली ना की नंतर मग त्याच्यामध्ये आपण गरम मसाला घालायचा, की त्याचा स्वाद तसाच राहतो. तर आता हे मी कांदा आणि मसाला एकजीव करून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये ही बारीक चिरलेली अळमी घालते. थोडी थोडी घालून अशी मिसळून घ्यायची. आता गॅस थोडा मी कमी करते. म्हणजे बाहेर पडणार नाही. सावकाश अशी ती परतून त्याला मीठ मसाला कांदा लावून घ्यायचा. आणि या झाकण्यात जास्त पाणी ठेवणार आहे. आतमध्ये पाणी घालून मी शिजवणार नाही. तुम्हाला दिसते ना, ह्याच्या निम्मे भाजी होणार आहे, कारण ती आळते. आपण मीठ घातलंच आहे ना, त्या मिठामुळे काय होते, ही भाजी आणि शिजली की ती म्हणजे आळते. त्याच्यामुळे ही आपण घ्यायचं आहे. हे एवढं राहत नाही बघा. तुम्ही आता थोड्या वेळाने 5 मिनटं मी आता अशीच ठेवणार आहे. झालं, याच्यात मीठ पण घातलं आहे. आता मी झाकणामध्ये पाणी ओतते. हे बघा, आणि मीडियम गॅस ठेवते. 5 मिनटात आपण वाट बघूया हे शिजेपर्यंत. आता 5 मिनटं होऊन गेली आहेत. भाजी कशी झाली ती बघा, किती आळली ती बघा भाजी. आणि त्याला पाणी पण सुटलं आहे. अजून ही थोडा वेळ आपण शिजायला ठेवूया. आता ह्याला अशाच वेळ ह्याला मीठ बघायचं आणि हवं असतं, कारण मग अशी मी 1 चमचा भरून टाकलं होतं काय. आता जरा मीठ बघते आणि परत मी मीठ घालते. परत ठेवते झाकण. अजून 5 मिनटं शिजायला हवी थोडी ती बघा. झाकण पाणी आहे तसंच आहे आणि झाकण ठेवलं, गॅस कमी आहे. आता आपण बघूया हां शिजली काय बघा. आता ही बघा, ही मी इथे 7-8 कोकमं घेतली आहे. जर आंबट व्हायला पाहिजे ना, म्हणून ही थोडी छोटे तिला मोठी आहेत ना, म्हणून 2-2 तुकड्याची करते. 8 कोकमं आहेत ही. तर ही कोकमं घालते आणि हे का ते खोबरं आणि कोथिंबीर. आणि बघा, ह्याच्यामध्ये एक सांगितलं तुम्हाला, थोडासा वेगळी चव येण्यासाठी मी गरम मसाला, घरात केलेला गरम मसाला आहे हा घालते. आणि चांगलं ढवळून घ्यायचं. आता ही आपली अळम्याची भाजी भाकरीबरोबर खायला तयार झालेली आहे. आता काय तो झाकण आपण ठेवलं ना की त्याचा आंबटपणा ह्याच्यामध्ये उतरणार आहे. काय वेगळं शिजवायला नको आणखी. हे बघा, चांगली झाली आहे बघा. ह्याच्याच्या पातळ केली तर ती कशी होते, एकदम पातळ होते. पण काय लोकांना पातळ भातावर खातात, तर ठीक आहे. ही आम्ही भाकरी चपाती वगैरे खाण्यासाठी ही आपली अळम्यांची भाजी तयार झाली. ही अळंबी आहेत ना, ही फक्त ठराविक काळात येतात, म्हणजे वर्षाचे 12 महिने येत नाहीत. ज्यावेळेला भरपूर पाऊस पडतो, म्हणजे जुलै म्हणजे आषाढ आणि श्रावण या 2च महिन्यात ही अळंबी मिळतात. आषाढात मिळालं तर श्रावणात कमी मिळतात, आणि आषाढात कमी आलं तर श्रावणात जास्त मिळतात, समजते ना. तर ही ठराविक वेळेलाच येतात. बाकी हिरवीच्या वेळेला ते महिन्यामध्ये ते येत नाहीत. फक्त आषाढ आणि श्रावण ह्या महिन्यातच ही अळंबी मिळतात. मित्रांनो, कोकणातील अजून एक सुप्रसिद्ध अशी अळंबीची भाजी ही आज आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलवरील इतरही विविध व्हिडिओ नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.